काय झालं? पाण्याचा आवाज कुठून येतोय? बाहेर आहे. काय झालं? अरे बापरे, काय? वरनं येतंय पाणी. अरे बापरे. जस्ट दुपारचा आराम करून झालाय आणि किचनमधल्या कामांना सुरुवात केली आहे. एकीकडे चहा ठेवलाय, तितक्यात किचनच्या खिडकीमधनं मला पाण्याचा आवाज आला. तुम्हाला सुद्धा आला असेलच. वरनं थोडंसं पाणी पडत होतं, पण आत्ता थांबलंय. त्यामुळे सगळ्यात पहिले चहा पिऊन घेतो आणि मग बघते तिथे किती पाणी साचलंय, काय काय क्लीन करावं लागतंय ते. हाय हॅलो, कसे आहात सगळे? आय होप सगळे मजेतच असाल. आज आहे बुधवार, मस्त संध्याकाळ झालेली आहे, वाजले 5:30 आणि गरम गरम चहा पितोय. तर इथून पाणी येत होतं मगाशी आणि इथे आता पाणी साठलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पण आता थांबलंय. जास्त काही पाणी साचलेलं नाहीये, थोडंसंच आहे. थोड्या वेळाने पटकन ते क्लीन करून घेईन. मला असं वाटतं ऍक्च्युली आपोआप सुद्धा ते वाळून जाईल, कारण मगाशी जेव्हा आवाज आला तेव्हा एकदा मला असं वाटलं की भरपूर पाणी आहे, पण तेवढं साचलेलं नाही. चला आता मी लागते माझ्या इव्हिनिंगच्या पुढच्या कामांना. जरा पटापट सगळं आवरायला घेते. राहूने थोडीशी खेळणी सगळी इथे बाहेर मगाशी काढून ठेवली होती, ती जागच्या जागी ठेवते. खेळणी सगळी ठेवून झालेली आहेत माझी. आता पुढचं मला एक काम करायचं ते म्हणजे इथे जो आमचा कपड्यांचा स्टँड असतो तो दुपारी जरा आज पाऊस पडत होता, त्याच्यामुळे मी हॉलमध्ये घेऊन गेले होते. तो मला परत एकदा इथे आणून ठेवायचा आहे. अंधार सुद्धा खूप दिसत असेल तुम्हाला. एक मिनिट, मी पटकन लाईट लावून आले. आता जरा छान दिसतंय. ॲक्च्युली वाजलेत फक्त संध्याकाळचे 6, पण इतका काळोख झालेला आहे, कदाचित पुन्हा पाऊस पडेल. पण ठीक आहे, मी पटकन स्टँड इथे आणून ठेवते. इथे तुम्ही बघू शकता स्टँड मी ठेवलेला आहे. ऑलरेडी जे वाळलेले कपडे ते मी आधी काढून ठेवते आणि मग स्टँड टेरेसमध्ये ठेवते. स्टँडवरून सगळे कपडे काढलेले आहेत. स्टँड जागच्या जागी आलेला आहे. राहू सुद्धा झोपेतनं उठलाय. झाली झोप सोन्या? झाली मस्त ना. अजून थोडीशी येते, पण मग रात्री उशिरा झोपणार ना तू, आणि उद्या सकाळी शाळा पण आहे. चला दूध देऊ. आता वळते किचन मधल्या कामांकडे. जसं तुम्ही बघितलं असेल राहू उठलाय, त्याला आधी पटकन दूध देते आणि मग माझी कामं करायला घेते. राहूला दूध देऊन झालंय आणि आता किचन मधल्या कामांकडे वळते, जी कामं आपली कधीच संपत नाही. सो इथे बघू शकता थोडीशी भांडी घासून ठेवली, ती आधी लावून घेते. आज कुकर धुवून ठेवले होते, ते सुद्धा जागच्या जागी ठेवायचे. बेसन डब्यामध्ये काढून ठेवायचंय. मशीनला कपडे लावायचे. भांडी आहेत थोडीशी घासायला, ती घासून घ्यायची आहे. पाणी भरायचंय, देवासमोर दिवा लावायचा आहे. भरपूर कामं आहेत, पटापट करायला घेते. झालं दूध पिऊन? चूळ पण बन स्वच्छ, पाणी कमी सोड. टॉवेल देते थांब तुला. हा बघ, हा फ्रेश. पोट भरलं? चला द्या. आता खेळायचं असेल ना? थांब फ्रेश होऊया आणि मग जा खेळायला. ओके. राहूला मस्त फ्रेश केले. राहू आता खेळतोय. मग आजपासून माझं चाललंय की किचन मधली कामं करूया, पण तेवढ्यात राहूचं पण एकीकडे सुरू आहे. पण त्याला छान फ्रेश केलंय आणि आता मी पहिले पटकन मशीनला कपडे लावते. ऑलरेडी एक चादर मी आज टाकली आहे, कारण आज जरा माझं बेडशीट्स वगैरे सुद्धा धुणं प्रकार चाललेला आहे. एक धुवून झालेली, आता एक टाकली आहे आणि आता बाकीचे कपडे सुद्धा मशीनमध्ये टाकते. जनरली तसं बघायला गेलं तर कपड्यांचा एकच लॉट होतो आमचा, पण आता जरा दिवाळीची साफसफाई सुद्धा करायला घेतली आहे, त्याच्यामुळे चादरी एक्स्ट्राचे कपडे होतात. त्यामुळे आज दिवसातला हा माझा दुसरा लॉट मी लावतेय. एक आता मगाशी तुम्ही बघितला असेल की कपडे वाळले होते, ते आता मला घडी सुद्धा करायचे, पण एकीकडे आता हे आधी लावून घेते. अरे बंद काय करतेय, साबण टाकायचा राहिला. साबण टाक.
चला मशीन पटकन लावून घेऊया आपण. बटन ऑन केलंय, पॉवर स्टार्ट. मशीन आपलं इथे सुरू झालंय आणि आपलं एक काम सुद्धा झालेलं आहे. पुढच्या कामांकडे वळूया. बालदी आधी जागेवर ठेवून देऊया. एक काम झालंय आणि मशीनवरनं आठवलं, जे आता माझे डेली व्लॉग्स बघतात त्यांना माहिती असेल, या मशीनच्या वर एक छान आम्ही असं काहीतरी घालून ठेवतो जेणेकरून मशीनवरती फार धूळ सुद्धा होणार नाही. ते मी काल धुतलं होतं, आज ते वाळलंय, ते सुद्धा टाकून देऊया म्हणजे मशीनचा चॅप्टर क्लोज होईल. याची पेअर आणली होती ना आपण, काय हे एकच आहे? एकच. तुला आठवतं राऊची ती 2 ब्लँकेट्स, एक फुटबॉल प्रिंटचं अच्छा, आणि ते एक काय? ते. हे पण आपण ड्युएल घालू शकतो. हे बघ, या साईडला व्हाईट आहे, या साईडला ग्रे आहे. अच्छा, तर तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे आपण या साईडने घालू शकतो, या साईडने सुद्धा घालू शकतो. येस. आणि कधीतरी कसं मी आणि आई आमच्या कॉटनच्या ओढण्या, की जे ड्रेस आता आम्ही घालत नाही पण ओढण्या ठेवून दिलेल्या आहेत, तसं काहीतरी घालतो. आता राहू बॉर्न झाल्यानंतरची ही ब्लँकेट्स काही आता वापरली जात नाहीत, त्याच्यामुळे मग अशा काहीतरी त्याचा उपयोग आम्ही करतो. त्यातलं एक याच्यावर घातलंय. मशीन नंतर आता पुढचं काम, भांडी पटकन आपण लावून घेऊया. भांडी बघू शकता अगदी थोडीच आहेत भांडी. ॲक्च्युली थोडंसं मी फॉलो करते की त्या वेळेची भांडी त्या वेळेला घासून ठेवते आणि मग लगेच ती वाळली की लावते. त्यामुळे आज सकाळपासूनचं माझं रोटेशन तसंच झालेलं आहे. फक्त आज घासायची भांडी जरा इथे जास्त आहेत, तुम्ही बघू शकता, कारण थोडंसं दुपारी माझी इतर कामं चालू होती, त्यामुळे मी भांड्यांकडे काही वळले नव्हते. म्हटलं आता सगळीच संध्याकाळी घासूया, पण जी थोडीशी लावायची आहेत. आज हे जरा दोन्ही ट्रे सुद्धा धुवून घेतलेत. या ट्रे मधली तर भांडी सगळी घासून झाली आहेत. हे तर 2 ट्रे मला आत्ता हवेत, कारण ह्यात सुद्धा कप्स वगैरे घासायला आहेत, त्याच्यामुळे हे मी इथे घेतलेत. आणि सॉरी, कामांच्या गडबडीत म्हणाले की या ट्रे मधली भांडी घासून झाली आहेत. घासून नाही, ही सगळी लावून झालेली आहेत. कुकर ठेवून देऊया. कुकर तर मोस्टली माझा रोज घासला जातो, कारण लावला सुद्धा कुकर रोज जातो, त्याच्यामुळे घासायला तो लागतोच. आणि सगळ्यात मेन काम ते म्हणजे आता भांडी घासायची आहेत मला, ते आता आपण करायला घेऊया. कधीतरी भांडी घासायचा प्रचंड कंटाळा येतो, पण नो ऑप्शन्स. मला बऱ्याचशा कमेंट सुद्धा आलेल्या आहेत, अंकिता तू डिश वॉशर घे और कामांना कोणीतरी ठेव, पण सध्या तरी कोणी नाहीये. बघूया, पुढे मागे विचार आहेत, पण आता घासायला घेऊया. भांडी घासायला घेतली आहे आणि जसं म्हटलं की भांडी घासायचा कधीतरी खूप कंटाळा येतो, पण एकदा घासायला घेतली की पटापट होऊन जातात. 10 मिनिटं जातात, पण जितकी भांडी आहे त्याच्यावर डिपेंड आहे. अगदी 10 मिनिटाचं काम आहे, पटापट घासते. आणि मला असं वाटतं आपल्या सगळ्या गृहिणींची ही जी रुटीनची कामं असतात ही अगदी सारखी असतात, फक्त वेळा कधीतरी अशा पुढे मागे होतात, कारण बाकी सुद्धा आजूबाजूची भरपूर कामं असतात. माझं सुद्धा थोडंसं आज असंच झालं होतं की दुपारी आज जरा बाकीची कामं केली, त्याच्यामुळे या कामांना थोडासा उशीर झालेला आहे. आणि हा एक कामाचा टप्पा जरी पूर्ण झाला तरी लगेचच रात्रीच्या परत जेवणाची तयारी करायची आहे. राहू आत्ता खेळायला गेलाय, पण खेळून येईल, त्याला पुन्हा फ्रेश करायचं आहे. मागे एकीकडे कपडे होत आहेत, ते झाले की ते सुद्धा मला वाळत घालायचे. तर आज आई नवीन स्लिंग बॅगचं ओपनिंग केलं ना ओपनिंग तिने? बरोबर. नाही भरल्यानंतर बाहेर कुठेच घेऊन नाही गेलोय तिला. बरोबर, इथे बरोबर. येस. येस. तर मस्त फ्रेश झालेलो आहोत. राहू सुद्धा खेळून आलाय, त्याला फ्रेश केलेलं आहे. माझी सगळी कामं आवरलेली आहेत आणि आता आम्ही जरा बाहेर जाऊन येतोय, कारण आज आहे कोजागिरी पौर्णिमा. त्यासाठी मसाले दूध करायचं आहे, सो दूध घेऊन येतो. स्टे ट्यून्ड. आई लावेल का? पटकन बाहेर जाऊन आलेलो आहोत. पेरू आणले आहेत, ब्रेड आणलाय, त्याच्यानंतर आता जस्ट दूध आणलंय आणि अंकिताने इथे दूध तापवायला ठेवलंय. आज अंकिता करणार आहे मसाले दूध, कारण आज आहे कोजागिरी पौर्णिमा. आज दुधाचा मसाला सुद्धा येताना मी घेऊन आलेले आहे, जो रेडीमेड मिळतो तोच मी त्यात ऍड करणार आहे. केसर आज पण नाही राहिलंच. याच्यात केसर असतं.
ह्याच्यात असतं का केसर? हो. दूध मस्त उकळवून घेतलंय. आता मी त्यात साखर ऍड करतेय आणि मेन मसाला छान सगळं ढवळून घेतेय. बरंच उकळावं लागेल का आता? आता नाही, आता थोडस छान उकळी आली नाही की तयार. दूध छान उकळलं की मी आता आधी देवाला नैवेद्य दाखवून घेणार आहे आणि आम्ही सुद्धा आज मसाले दूध एन्जॉय करणार आहोत. मला वाटतं आज आपल्या सगळ्यांकडेच हा प्लॅन असेल. आमच्या पुष्कर आणि अंकितातर्फे तुम्हाला सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज हा ब्लॉग इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये. सी यू अगेन. बाय.